येत्या 29 ऑगस्टला अंतरवालीमध्ये होणाऱ्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर गोदा पट्ट्यातल्या मराठा सेवकांची बैठक पार पडली. अंतरवालीत झालेल्या या बैठकीला मनोज जरांगे पाटील यांनी मार्गदर्शन केलं. आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर नियोजनाची रूपुरेषा ठरवण्यात आलेली आहे. मराठा समाज बांधवांच्या वाहनांसाठी पार्किंग, रुग्णवाहिका, डॉक्टरांचं पथक, समाज बांधवांच्या भोजन आणि निवासाची व्यवस्था या विषयासंदर्भात मराठा सेवकांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. 29 लाख गर्दी आहे, 30 ला पण आहे, 31 ला पण आहे, 1 2 3 4 5 6 7 8 10 15 20 पर्यंत आहे. हे सलग राहणार आहे. हे काय असं नाही की एक दिवस झाले आणि दुसऱ्या दिवशी नाही. आपण आपल्या गावाकडे पण ते शांततेत रॅलीचं निवेदन, गावोगावी पाठिंब्याचं निवेदन हेही करणार आहे. मराठी इकडं आल्याच्या नंतर आमचं पण भाग्य आहे. आम्हाला गोदापट्ट्याला सेवा करायची संधी आहे त्यांची. कारण कोणाला 2 घास खाऊ घातल्याने आता काही कमी पडत नसतं.